बस एकजुटीनं आजचं मिशन सक्सेसफुल करूया. गया किती मार्ग गेलो गेलो जागा चांगली तयार होते. तू आता मग काय दिसेल फक्त फिरवली बाकी काय व्हायचं यो मापा घालीत राहू तुला आता खतम गेलं चल. घेतल्यान पहिलो हा घेतल्यान पहिलो अरे भाई इतक्या खाली काय म्हणता इतकी जागा अरे छोटं नारळ आहे बाय बाय बघ काय आणलं ना तर बघ सिस्टम पार देंगे. ये सब क्या देखना पड़ रहा है. एका नारळात सगळे खाले सगळे पक्क घेत देखा आपने लापरवाही का नतीजा.